अष्टाम दशाम भुजा माझी करांच्या पूजा ऐसे बरसतल दास माझी ढकनुमरा ऐसे बरसतल दास माझी ढकनुमरा ऐसे बरसतल दास माझी ढकनुमरा मरमच रातम माझी दर्शन मेतिहा बरमच रातम माझी दर्शन मेतिहा ऐसे बरसतल दास माझी ढकनुमरा ऐसे बरसतल दास माझी ढकनुमरा अष्टाम दशाम भुजा माझी सरितात दैकास्तम मारछस बगामच चार करतम मारे छस बुगम चार करतम कान छुमचे रस माता डाक माझे त्रजम ऐसे बरसतल दास माझी ढकनुमरा ऐसे बरसतल दास माझी ढकनुमरा ऐसे बरसतल दास माझी ढकनुमरा Dacă Domnul bine voi apăzăiciui Pazărăci vată ce cămatați पजरची वत छक माताचै सर नाही धाव कात माझी जगतस छक्स पाला ऐसे बरसतल दास माझी ढकनुमरा ऐसे बरसतल दास माझी ढकनुमरा ऐसे बरसतल दास माझी ढकनुमरा
भिजतात ऐसै बरसतल दास मजी डक नमरा ऐसै बरसतल दास मजी डक नमरा ऐसै बरसतल दास मजी डक नमरा अष्टाम दशाम भुजामजी करांछसे पूजा ऐसै बरसतल दास मजी डक नमरा बरमुचरा तम मजी दर्शन मितिहा ऐसै बरसतल दास मजी डक नमरा ऐसै बरसतल दास मजी डक नमरा